नवीन आणि आकर्षक फुलांची रांगोळी काढायची आहे, तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे। तर नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट। आणि आजच्या आपल्या सुंदर अशा छोट्या अशा फुलांच्या रांगोळीच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन अतिशय आगळ्या वेगळ्या आणि खूप पटकन होणाऱ्या फुलांच्या रांगोळ्या। खूप आकर्षक अशा आजच्या दोघी फुलांच्या रांगोळ्या खूप पटकन वेळात होणाऱ्या आहे आणि नवीन काहीतरी म्हणजे नेहमी काढतो त्याच पद्धतीचं फूल आहे, फक्त ती काढण्याची पद्धत वेगळी आहे आणि त्या पद्धतीनेच त्या टाईपनुसारच किंवा त्या पद्धतीनेच आजच्या या फुलांच्या रांगोळ्या काढलेल्या आहे। तर नक्कीच तुम्ही ट्राय करा, खूप सोप्या आहे, सहज जमतील अशाच आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा। आणि आजच्या डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद, थँक्यू।